नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पेजमेकरमध्ये ISM V6 या सॉफ्टवेअरचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर आहे त्याने कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की पेजमेकरमध्ये ISM V6 च्या सहाय्याने मराठी टायपिंग कशी करता येईल. तर मित्रांनो, त्याचं सोल्युशन घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे. मात्र व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर यासाठी मित्रांनो आपल्याला लागणार आहे पेजमेकर. बघा, या ठिकाणी पेजमेकर सॉफ्टवेअर आपण या ठिकाणी ओपन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ISM V6 चे सॉफ्टवेअर ओपन करावं लागणार आहे. बघा या ठिकाणी. आणि आता मित्रांनो, अगोदर आपण या ठिकाणी ISM V6 चे जे काही युनिकोड टायपिंग आहे ती करून बघूया आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे फॉन्ट टाईप आहे तर या ठिकाणी आपण युनिकोडला सिलेक्ट करूया. त्यानंतर एक पॉपअप बॉक्स ओपन होईल, रेमिंग्टन मराठी, याला आपण ओके करूया. आणि आता हे सॉफ्टवेअर मिनिमाइज करूया. मिनिमाइज केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली एक फॉन्ट बॉक्स दिसत आहे. ते या ठिकाणी आपल्याला ISM V6 चा जो युनिकोड फॉन्ट आहे DVOT सुरेख याला सिलेक्ट करायचा आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर आता बघूया आपण या ठिकाणी टाईप करूया. त्यानंतर याची साईज थोडी वाढवून घेतो मी. साईज आपण या ठिकाणी दिसण्यासाठी 36 करूया. त्यानंतर आता आपल्याला जे टॉगल की आहे तर ती ऑन करायची आहे. बघा या ठिकाणी मी ऑन केलेली आहे. आणि आता आपण टाईप करून बघूया. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दिसून येईल ज्यावेळेस आपण ISM V6 च्या सहाय्याने युनिकोड मराठी या ठिकाणी टाईप करून बघत आहे तर या ठिकाणी क्वेश्चन मार्क येत आहे. तर मित्रांनो, पेजमेकर मध्ये ISM V6 चा वापर करत असताना युनिकोड मध्ये टाईप करता येत नाही. ज्याप्रमाणे आपल्याला MS वर्ड मध्ये टाईप करता येते, परंतु या ठिकाणी टाईप करता येत नाही. परंतु तरी आपल्याला ISM V6 च्या सहाय्याने या ठिकाणी पेजमेकर मध्ये मराठी टायपिंग करायचं जर असेल तर यासाठी आपल्याला ISM V6 चे जे काही नॉर्मल फॉन्ट्स आहे, ज्यामध्ये DVBWTT सुरेख असेल, DVBWTT योगेश असेल, तर या फॉन्टच्या सहाय्याने मात्र आपल्याला टायपिंग करता येईल. तर यासाठी आपल्याला परत ISM V6 चे सॉफ्टवेअर आहे ते ओपन करायचं आहे. ते ओपन केल्यानंतर या ठिकाणी जे फॉन्ट टाईप आहे, बघा या ठिकाणी दिसतो आपल्याला फॉन्ट टाईप. तर या ठिकाणी आपल्याला थोडी सेटिंग करावं लागेल. तर या ठिकाणी हे जे बायलँग्वेज वेब आहे, बघा या ठिकाणी हे जे बायलँग्वेज वेब आहे तर याला आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर रेमिंग्टन मराठी हा जो मेसेज आलेला आहे याला ओके करावं लागेल. त्यानंतर आता आपण याला मिनिमाइज करूया. मिनिमाइज केल्यानंतर मित्रांनो, आता या फॉन्ट्स बॉक्स मध्ये जाऊन आपल्याला या ठिकाणी DVBWTT सुरेख हा फॉन्ट्स या ठिकाणी सिलेक्ट करावा लागणार आहे. बघा या ठिकाणी जाऊया आपण. आणि या ठिकाणी आपण बघा या ठिकाणी फॉन्ट्स बॉक्स मध्ये दिसतंय आपल्याला DVBWTT सुरेख हा फॉन्ट्स आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. हा ISM V6 चा नॉर्मल फॉन्ट्स आहे. आणि मित्रांनो, आता आपण या ठिकाणी टॉगल की ऑन करूया आणि आपण मराठी टायपिंग करून बघूया. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की आपण MS वर्ड प्रमाणे या ठिकाणी पेजमेकर मध्ये सुद्धा ISM V6 च्या सहाय्याने
सहजपणे मराठी टाईप केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला पेजमेकर मध्ये ISM V6 या सॉफ्टवेअरचा वापर करता येईल आणि मराठी टायपिंग करता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.